तेव्हा गुगल फॉर्म तयार करताना आपल्याला जर क्विज तयार करायचं असेल तर कशा पद्धतीने तयार करायचं ते पाहायचं आपल्याला. पहिल्यांदा बघा, गुगल क्रोम किंवा कोणतंही ब्राउझर असेल ते ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं आपलं साइन इन असलं पाहिजे. समजा साइन इन आहे जेणेकरून आपल्या ड्राईव्हवरती तो फॉर्म सेव्ह होतो. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला गुगलमध्ये गुगल फॉर्म्स टाईप करायचं आहे. गुगल फॉर्म टाईप केल्यानंतर सर्च झाल्यानंतर या पद्धतीचं विंडो ओपन होते. त्यामध्ये दुसरा ऑप्शन आहे गुगल फॉर्म क्रिएट, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यामध्ये दोन आहेत, पहिलं पर्सनल नंतर आहे बिझनेस. त्यापैकी पर्सनल वरती क्लिक करता आपल्याला पर्सनल तयार करायचं आहे. जर तुम्ही अगोदरचे असतील तयार केलेले तर ते या पद्धतीने खाली दिसतात. नवीन करताना आपल्याला ब्लँक घ्यायचं आहे, नवीन तयार करताना. आमचा गुगल फॉर्म तयार झाला. आता त्याला अगोदर नाव द्यायचं आहे. समजा मी त्याला देतो नेम्स ऑफ फूड कलर. हाच नाव तुमच्या गुगल फॉर्म ड्राईव्ह वरती सेव्ह राहण्यासाठी इथे तुम्हाला बाजूला अनटायटल फॉर्म बाजूला हे अनटायटल आहे त्यावरती क्लिक करावं लागेल. आणि हे सर्व ऑल चेंजेस सेव्ह इन ड्राईव्ह मध्ये होतात. इथे आलं नेम्स ऑफ कलर क्लिक केला. आता माझ्या तुम्ही नाव दिला क्रिएटेड आता मी तयार करतो. क्रिएटेड बाय खाली प्रश्न आहे त्या घेऊ शकतो. त्याच्या अगोदर आपल्याला थोडं हे क्विज तयार करतात. इथे माहिती जर मागून घ्यायची असेल नॉर्मल तर तिथून घेऊ शकता. क्विज तयार करताना तुम्हाला सेटिंग वरती जावं लागेल. जनरल मध्ये तुम्हाला सी समरी चार्ट त्याच्यावरती क्लिक करावं लागेल. त्याच्यानंतर प्रेझेंटेशन मध्ये तुम्ही दुसऱ्यावरती क्लिक अगदी शो प्रोग्रेस बार दिसू शकतो त्याच्यावरती क्लिक करायचं करू शकता. शफल क्वेश्चन ऑर्डर चेंज करण्यासाठी बदलण्यासाठी त्याच्यावरती क्लिक करू शकता. त्याच्यानंतर इथे जर तुम्हाला क्विज कोणी कम्प्लीट केल्यानंतर त्याला काय दिसण्यासाठी काय आहे ते मी समजा थँक्स फॉर पार्टिसिपेशन त्याच्यानंतर तुम्हाला क्विज तयार करायचं क्विजेस वरती फक्त हे ऑन करावं लागेल आणि सेव्ह तुमचा क्विज तयार झाला. म्हणजे तुम्ही अगदी मार्क पासून टाईप करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हा डिझाईन करायचा असेल तर तुम्ही इथून पहिलं ऑप्शन आहे कस्टमाइज थीम. समजा मला इथे पहिल्यांदा सुरुवातीला माझा फोटो घ्यायचा असेल काय घ्यायचं का इथून कस्टमाइज इमेज इथून तुम्ही इमेज घेऊ शकता. कशाशी रिलेटेड आहे फॉर्म स्कूल आहे वर्क आहे स्कूल आहे पार्टी आहे वेडिंग आहे जस्ट किड पार्टी. आता आपल्याला क्विज तयार करायचं मग तुम्ही अगदी स्वतः स्कूल मधून करून घेऊ शकता. बुकची सुद्धा असेल बघा इथे कुठे पुस्तकाची सुद्धा पार्लमेंट सेकंड ती घेऊ शकता किंवा अगदी तुमच्या मोबाईल मध्ये असेल किंवा लॅपटॉप मध्ये असणार किंवा कम्प्युटर मध्ये असणारी तुम्ही ब्राउज करून ती ठेवू शकता. आता मला इथे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते अपलोड होते. क्लिक केल्यानंतर फाईल अपलोड झाली की इथे डन येतं. डन वरती क्लिक केल्यानंतर ती फाईल आपोआप त्याच्यावरती फॉर्म वरती ती फाईल मला ती अपलोड झालेली दिसेल. त्या पद्धतीने फाईल आली. अजूनही फोटो तुम्ही ऍड करू शकता. नंतर इथून तुम्हाला बाजूला थीम आहे थीम कलर चूज करू शकता. पाठीमागचा बॅकग्राऊंड चेंज करू शकता. त्या पद्धतीने इथून ऍड कलर मधून ऍड करू शकता. ब्लू कलर पाहिजे ऍड आणि ब्लू कलरची थीम ब्लू कलर त्यामध्ये लँग्वेज फॉन्ट स्टाईल सिलेक्ट करू शकता. आता मला याची गरज नाही क्लोज करून. आता बघा इथून तुम्हाला व्हिडिओ कोपऱ्यामध्ये 4 ऑप्शन दिसतात. प्लस आहे क्वेश्चन ऍड करण्यासाठी तुम्ही अगोदर क्वेश्चन तयार केलं तुम्ही इम्पोर्ट क्वेश्चन करू शकता. त्याच्यानंतर टायटल ऍड करू शकता. अजून पुन्हा त्याच्यानंतर
इमेज ऍड करायची असेल अजून किंवा युट्यूबचे व्हिडिओ ऍड करायचे असतील तर इथून तुम्ही ऍड करू शकता. त्याच्यानंतर इथून ऍड सेक्शन तुम्ही ऍड करू शकता. बघा इथे मला इमेज घ्यायची आहे, अजून एखादी इमेज घ्यायची आहे तर मी तुम्ही इमेज घेऊ शकतो. भविष्यात आमच्या शाळेची इमेज घ्यायची आपला ऑलरेडी इमेज तयार करून ठेवलेलं आहे. ब्राउज मधून इन्सर्ट करून त्याच्यावर घेऊ शकतो. इत्यादी त्या पद्धतीची इमेज त्याला टायटल देऊ शकता. तेव्हा सर्वात महत्वाचा पहिला क्वेश्चन तुम्ही जर टाईप करत असाल तर इथे राईट्स युअर फुल नेम. जेणेकरून हा फॉर्म कोणी भरलेला आहे किंवा पेज कोणी दिलेला आहे हे याचा रिस्पॉन्स आपल्याला समजून जाईल. आणि हा रिक्वायर्ड करतो म्हणजे अतिशय हा क्वेश्चन सोडवल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. बघा हे झालं पहिलं सेक्शन आपण ऍड केलं तर त्याच्यामध्ये सेक्शन ऍड करायचं, जेणेकरून दुसरं पेज ऍड करायचं. तिथे जो सर्वटचा ऑप्शन आहे त्यावर ऍड सेक्शन, तेही सेक्शन असेल वरती जे नाव दिलं तेच कोणतं नाव आहे आपलं पहिलं नेम सॉफ्ट फूड्स कलर तेच ऍड करू शकता किंवा दुसरं तुम्ही ऍड करू शकता. त्याच्यानंतर इथे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आता क्वेश्चन ऍड करायचं असेल तर तुम्हाला प्लस क्वेश्चन वरती चिन्ह केलं आता क्वेश्चन ऍड आला. हा क्वेश्चन ऍड झाल्यानंतर इथे तुम्ही क्वेश्चन टाईप करू शकता. कोणताही क्वेश्चन टाईप करायचं असेल करू शकता किंवा इमेज घेऊ शकता. आपल्याला नेम्स ऑफ फूड्स कलर इमेज घ्यायची असेल तर इथून इमेज सारखे चित्र दिसते त्याच्यातून इमेज घेऊ शकतो. ब्राउन्स अपलोड करायचे आपल्याला ब्राउन करून तुमच्या कॉम्प्युटरमध्ये अगोदर असले पाहिजे. मी सुद्धा दिशा सेव्ह केलेले आहेत. आता हा पहिले घेतलं चित्र केल्यानंतर ती अपलोड होते पाहिजे मला पटकन अपलोड झालेले आहे फाईल. आता याच्यासाठी सुद्धा इथे मल्टिपल चॉईस इथून तुम्ही कलरचा विथचा आन्सरचा प्रकार निवडू शकता. शॉर्ट आन्सर आहे, पॅरेग्राफ आहे, मल्टिपल चॉईस आहे, चेकबॉक्स आहे, ड्रॉप डाऊन आहे, फाईल अपलोड आहे. आपल्याला ते मल्टिपल चॉईस म्हणजे अनेक पर्याय. समजा आता याचे कलरचे नेम आपण समजा रेड याला बरोबर आन्सर आणि याला किती मार्क द्यायचे त्याच्यासाठी तुम्हाला खाली जो दिसतो ऑप्शन आन्सर कीज त्याच्यावरती क्लिक करावं लागेल. इथे 12 पॉईंट्स आला म्हटलं मग 1 पॉईंट 2 पॉईंट सिलेक्ट करू शकता. आणि उत्तर कोणतं बरोबर आहे समजा हा कोणता दिसतोय येलो याच्यावरती येलोवरती क्लिक करावं लागेल. नंतर डनवरती क्लिक करावं लागेल. हा तुमचा पहिला क्वेश्चन तयार झाला. हा सोडवणं आवश्यक आहे. याच्यासाठी पुन्हा रिक्वायर्ड वरती करावं लागेल. आणि हे जे ऑप्शन आहेत का पिंक रेड येलो ब्लॅक हे शफल होण्यासाठी हे प्रत्येक वेळी वेगवेगळे येण्यासाठी त्यासाठी तुम्हाला शफल ऑप्शन ऑर्डरवरती क्लिक करावं लागेल. आता पुढचा दुसरा क्वेश्चन घेण्यासाठी पुन्हा प्लस याच्यावरती क्लिक करावं लागेल. दुसरा क्वेश्चन तयार झाला. पुन्हा इथे माहिती पाहिजे असेल तर टाईप करू शकता क्वेश्चन किंवा आता इमेज पाहिजे असेल तर इमेज घेऊ शकता. ब्राउज समजा आता मला सेकंड
घ्यायचे, त्याच्यावरती ओपन वरती क्लिक करायचं, एक फाईल अपलोड पुन्हा होणार जशी मगाशी झाली त्या पद्धतीने. इमेज आली, पुन्हा ऑप्शन तुम्हाला पुन्हा टाईप करावं लागेल. ऑप्शन या पद्धतीचे टाईप केले, पुन्हा मगाशी ज्या पद्धतीने आन्सर की किती मार्कला द्यायचंय, 1 मार्क 2 मार्क, आन्सर की आता याचं एक होता आहे ग्रीन तर त्याच्यानंतर महत्वाचं रिप्लाय तीन त्याच्यावरून शफल ऑप्शन बघू. हे आपण या पद्धतीने किती तुम्ही पाहिजे ते 10-20 क्वेश्चन ऍड तुम्ही करू शकता. त्या पद्धतीने आपला हा फॉर्म तयार झालेला आहे. आता हा फॉर्म तुम्हाला जर व्हॉट्सअपवरती सेंड करायचं असेल तर अगोदर तुम्हाला लॅपटॉपवरून ईमेलच्या द्वारे तुम्हाला अगोदर सेंड करावं लागेल. अगोदर ईमेल करा, स्वतःला तुम्ही ईमेल करू शकता. पहिलं सेंड वरती क्लिक करावं लागेल. पहिले ईमेल वरून करू शकता किंवा गेट लिंक दुसरा जो ऑप्शन आहे दुसरा त्याच्यावर लिंक खूप मोठी आहे. जर छोटी करायची असेल तर शॉर्टर URL शॉर्ट झाली, इथून कॉपी करायची आहे. आता तुम्हाला ही मेल करायची आहे, तर तुम्हाला बा मेलवरती ओपन करून कंपोज मेल मधून ही मेल बा कोणाला कधी दुसरी झालं तर स्वतःलाच करायची. मी माझ्या स्वतःलाच करतो बा केली. खाली ते सगळं येऊन तुम्हाला राईट क्लिक करून पेस्ट करावी लागेल. पेस्ट केली की सेंड करावी लागेल. सेंड केल्यानंतर ही मेल वरती तुमच्या अकाउंट झाला. ही वरती मी स्वतःच केल्यामुळे मी आलेली आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की बा ही ओपन, इथून जर ओपन केली की ती लिंक ओपन होणार. बा ती ओपन केल्यानंतर तो सोडवला, जो कोणी सोडवेल बा तुम्हाला जर व्हॉट्सअपवरती पाठवायची असेल तुम्ही मोबाईलवरती ओपन करून तुम्ही मोबाईलवरून कॉपी करून व्हॉट्सअपमध्ये पेस्ट करावं लागेल. व्हॉट्सअपच्या कोणत्या ग्रुपवरती तुम्हाला सेंड करायचं त्याच्यावरती मला क्लिक करावं लागेल की सेंड. कोणी सोडवलेलं आहे याचा जर तुम्हाला रिस्पॉन्स हवा असेल तर तोच तुमच्या ड्राईव्ह मधून तुम्ही माय ड्राईव्ह मध्ये तो फाईल फोल्डर तयार झालेला असणार आहे. तुमचा जो तुम्ही तयार केलेला जो काही तुम्ही त्या ड्राईव्ह वरती जो काही तयार केलेला गुगल फॉर्म असेल तो तिथे तुम्हाला क्विज असेल तिथे दिसतो. जसे मी केलेले आहे नेम्स ऑफ फ्रुट्स बघा दिसते. आता तुम्हाला रिस्पॉन्स पाहायचा असेल तर त्याच्यावरती बा अजून कोणीही रिस्पॉन्स दिलेला नसणार आहे. रिस्पॉन्सची जो दिसतो जर कोणी सोडवली तर तो रिस्पॉन्स येईल. आता समजा ती कशी सोडवली आपण बघूया. आपण रिस्पॉन्स बघायचा असेल तर कशा पद्धतीने बघू शकतो. समजा मला आता ती सोडवायची आहे तर पुन्हा बघा मला त्या साईटवरून त्या मेलवरून ती ओपन करावी लागेल. ओपन केली काय या पद्धतीने जो पण सोडवणार आहे त्याला या पद्धतीने दिसणार मोबाईलवरती असू शकतो. नाव टाईप करावं लागेल स्वतःचं. नेक्स्ट वर क्लिक केला या पद्धतीने त्याला ते दिसून येणार. समजा त्याने एखादा त्याचा येलो आहे तर येलो त्याचा ग्रीन मला माहित आहे पण समजा मी चुकीचं केलं केलं मी सबमिट केलं. माझी त्याचा रिस्पॉन्स आपण बघा थँक्स फॉर द पार्टिसिपेशन केलं होतं ते आलेलं आहे. व्ह्यू स्कोर केले की त्याला स्कोर दिसून येतो. जसं बघा नेम्स ऑफ फ्रुट्स कलर किती आहे बघा टोटल प्रोजेक्ट मिळालेला आहे 2 पैकी 2 मार्काचीच केली. त्याच्यानंतर बघा नाव येतं खाली. त्याच्यानंतर त्याचं बरोबर असेल तर बरोबर टिक मार्क बरोबर आलं. परंतु चुकीच जर केलं तर तो का चुकीचा आहे तो सुद्धा दाखवतो खाली. उत्तर बरोबर करून ग्रीन कलर पाहिजे होता आपण रेड चूज केला त्यामुळे. आता बघा हे झालं त्याने सोडवलं की तो मार्क बघतो. तो आता समजा हा रिस्पॉन्स आपल्याला कसा दिसू शकतो आपल्या ड्राईव्ह मध्ये. जसं मला सांगितलं ड्राईव्ह वरून तो फॉर्म ओपन केल्यानंतर तुम्हाला तो रिस्पॉन्स मध्ये लगेच दिसतं. बघा इकडे माझ्या रिस्पॉन्स मध्ये लगेच त्याला दिसला बघा एक रिस्पॉन्स कोणी सबमिट केला तो पण कळतो. समरी वाईज बघा कोणी केला म्हणजे मिस केलेला आहे
अगदी पर्सनल म्हणजे इंडिव्हिज्युअल मधून करू शकता. एक नंबरला इथे नंबर येतात, जर किती रिस्पॉन्स आहे त्याच्यावर मग इथून आहे तर मग नंबर 2 नंबर. म्हणजे तुम्हाला जर जास्त सोडवणुकीची स्प्रेडशीट पाहिजे असेल म्हणजे एक्सेल मध्ये पाहिजे असेल तर ती क्रिएट स्प्रेडशीट मधून तुम्ही करू शकता. स्प्रेडशीट अशा पद्धतीने आपण गुगल फॉर्म तयार करू शकतो. अगदी तो क्विज तयार करू शकतो आणि मुलांना पाठवू शकतो, त्याचा रिस्पॉन्स येत राहू शकतो.